येस सर. अरे जिओ सिम कार्ड झालं होता. सिम कार्ड सध्या ना 2 दिसांनी दिली पण सर फॉर्मात शॉर्टेज हा. तू फॉर्म सध्या फिलअप कर मी तुमका कॉल करते. मग मेवतले बरं शिवा शिवा सर. आणि नंबर बिन किती नंबर बीन सर मागीर कॉल चूज करूंक मेळटा. चूज करपाक मेळटा पण फॉर्म फिलअप केल्यार बरें न्हू. मागीर तुमका समजे आमचे डायरेक्ट लास्टाक 00 ते मेळटले. हा? ओके सर हे फॉर्म कितें तुमची डिटेल लागता ती मातशी. घे. सर तुमचें नाव कितें. माझ्या रिक्षा सर तुम मॅरीड की अनमॅरीड. हा ना म्हणजे सर तुमचे लग्न झाला की ना ना. अजून सोदता सोदून सर सेक्स. अजून करू ना पण करपाची उमेद आहे पण आईन चालला काजरा मागीरच कर काय नाही सर. आता किती आहे अशीच अशी सर सेक्स म्हणजे सर तुम्ही दादलो काय बाहेर. हा सर रे सांग ना सारखे चेडो चेडो ओके ओके सर. ओके येता किती